नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले. तुमका सगळ्यांका घटस्थापनेचे आणि नवरात्रीचे खूप खूप शुभेच्छा. तर आज असा घटस्थापनेतली पहिली माळ आणि आजचो कलर असा तो म्हणजे भगवो ऑरेंज कलर. तर आज श्री भवानी देवी मंदिरात श्री भवानी देवीक सुद्धा आम्ही भगव्या रंगाची साडी नेसवलो आणि पहिली माळ सुद्धा आज तुमका मी दाखवते. तर बघितलास ना, आमच्या राणेवाडीतल्या महिला मंडळान कसा सुंदर प्रकारे देवीक सजवल्यानी आता आणि भगव्या रंगाची साडी देवीक परिधान केलेली असा आणि खूप अशा सुंदर सुंदर दागिन्यांनी देवीची सजावट केलेली असा. तर गाववाल्यांनो, सांगूचो मुद्दो ह्यो असा की आमच्या कसाल राणेवाडीतल्या कुलस्वामिनी भवानी माता मंदिर ट्रस्टने भरपूर अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असा आणि त्या कार्यक्रमांचा लाभ तुम्ही सगळ्यांनी घेऊचो असा आमच्या कुलस्वामिनी भवानी मंदिर माता ट्रस्टची इच्छा असा. तर तुम्ही सगळ्यांनी त्या कार्यक्रमाचो अवश्य लाभ घ्यावा अशी तुमका विनंती असा. तर त्या कार्यक्रमांची रूपरेषा आता तुमका मी सांगते. चला तर मग ऐकाया रूपरेषा. तर गाववाल्यांनो, आजपासून सुरू होणाऱ्या ह्या नवरात्र उत्सवाच्या राणेवाडीतल्या कार्यक्रमांची रूपरेषा अशी असा. आज दिनांक रविवार 15 ऑक्टोबर 2023. तर आज सकाळी 10 वाजता भवानी मातेची विधिवत पूजा करून झालेली असा. सकाळी 11 वाजता घटस्थापना पण केलेली असा. ती आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. दुपारी 12 वाजता महाआरती झाली. त्यानंतर रात्री 8:45 वाजता देवीचं नामस्मरण असा. रात्री 9 वाजता महाआरती होतली. त्यानंतर 9:30 वाजता भजन स्थानिक भजना असत ती होतली. त्यानंतर रात्री 10:30 वाजता गरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे त्याच्यात फुगडी आणि स्थानिक पातळीवरील मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार असत. तर देवीकडे म्हणजे धांगडधिंगो घालून इतर हिंदी गाणी जी डीजेवर वगैरे वाजवून नाचणं ह्याच्यापेक्षा कार्यक्रम ह्यो देवाची भक्ती आणि नामस्मरण ह्याच्यात पार पाडूचा यंदाचा आमच्या राणेवाडी ठरवला असा. ह्या कार्यक्रमात सहभागी व्हा आणि देवाचा नामस्मरण करा, देवीचा नामस्मरण करा. त्यानंतर असा दुसऱ्या दिवशी वार असा सोमवार 16 ऑक्टोबर 2023. तेव्हा सुद्धा रात्री 8:45 वाजता देवीचा नामस्मरण होताला. रात्री 9 वाजता महाआरती होतली. रात्री 9:30 वाजता भजन होताला आणि ह्या भजनाचा पावणाई रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ कसाल बुवा श्री सदानंद कसालकर आणि रात्री 10:30 वाजता गरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम त्याच्यामध्ये फुगडी आणि स्थानिक पातळीवरील इतर मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित केलेले असत. त्यानंतर दिवस तिसऱ्या दिवशी वार मंगळवार 17 ऑक्टोबर 2023. तेव्हा तसाच सेम रात्री 8:45 वाजता देवीचा नामस्मरण होताला. 9 वाजता महाआरती होतली. रात्री 9:30 वाजता कीर्तन असा. 17 ऑक्टोबराक मंगळवारी रात्री 9:30 वाजता कीर्तन असा. कीर्तनकार असत श्री हृदयनाथ गावडे बुवा. हार्मोनियम असा श्री आनंद पद्मनाभ परब. तबला श्री दुर्वांक हृदयनाथ गावडे. आणि रात्री 11 वाजता गरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम फुगडी आणि स्थानिक पातळीवरील मनोरंजनात्मक कार्यक्रम. त्यानंतर दिवस चौथ्या दिवशी असा वार बुधवार 18 ऑक्टोबर 2023. 18 ऑक्टोबराक रात्री 8:45 वाजता तसाच सेम देवीचा नामस्मरण होताला. 9 वाजता महाआरती होतली. त्यानंतर 9:30 वाजता असा महिला भजन श्रीदेव केसरकर हनुमान प्रसादिक महिला भजन मंडळ वर्दे तालुका कुडाळ. बुवा आहेत सौ योगिता पवार. गुरुवर्य श्री प्रभाकर धुरी बुवा यांची शिष्या. पखवाज असा कुमार ओंकार दळवी. आणि रात्री 10:30 वाजता ओसरगाव लिंगमाऊली फुगडी ग्रुप ओसरगाव गावठणवाडी तालुका कणकवली यांचा फुगडीचा सदाबहार कार्यक्रम. तर मंडळी, तुम्ही नक्की येवा आणि ह्या सगळ्या कार्यक्रमांचा लाभ घेवा, आनंद लुटा. त्यानंतर 5वा दिवस वार गुरुवार 19 ऑक्टोबर 2023. तेव्हा सुद्धा रात्री 8:45 वाजता देवीचा नामस्मरण होताला. रात्री 9 वाजता महाआरती होतली आणि रात्री 9:30 वाजता सुमधुर अभंगवाणीचा कार्यक्रम ठेवलेलो असा. सुमधुर अभंगवाणी गायक असत कुमार ध्रुव विजय कुमार गोसावी ओरोस. बुवा श्री संगीत अलंकार अजित गोसावी बुवा यांचे शिष्य आणि कुमारी स्वरा अर्जुन पेंडुरकर. बुवा श्री महेश तळगावकर यांची शिष्य. हार्मोनियम असा श्री हनुमंत गोसावी. पखवाज असा कुमार दत्तप्रसाद गोसावी. तबला असा श्री अर्जुन पेंडुरकर यांचा. तर रात्री 11 वाजता गरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम त्याच्यामध्ये फुगडी आणि स्थानिक पातळीवरील मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार असत. त्यानंतर दिवस 6 वार शुक्रवार 20 ऑक्टोबर 2023.
20 ऑक्टोबरला रात्री 8:45 वाजता देवीचा नामस्मरण, 9 वाजता महाआरती, रात्री 9:30 वाजता महिला भजन, श्री रामेश्वर प्रासादिक महिला मंडळ तळगाव, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग यांचा. बुवा असत कुमारी प्राची धनंजय दळवी. गुरुवर्य बुवा श्री विशालजी राणे यांची शिष्य. पखवाज असा कुमार ओमकार धनंजय दळवी यांचे. आणि रात्री 10:30 वाजता पुन्हा गरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यामध्ये फुगडी आणि स्थानिक पातळीवरील मनोरंजनात्मक कार्यक्रमांचा आयोजन केलेला असा. त्यानंतर दिवस 7 शनिवार 21 ऑक्टोबर 2023 रोजी रात्री 8:45 वाजता देवीचा नामस्मरण, रात्री 9 वाजता महाआरती, त्यानंतर रात्री 9 वाजता महाआरती नंतर 9:30 वाजता कीर्तन असा आणि कीर्तनकार असत सौ केतकी केदार सावंत. आणि रात्री 11 वाजता पुन्हा गरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले असत. त्यानंतर दिवस असा 8व्या दिवशी असा वार रविवार 22 ऑक्टोबर 2023. तर 22 ऑक्टोबरात सायंकाळी 6 वाजता देवीचा नामस्मरण असा. सायंकाळी 6:30 वाजता महाआरती उतरली आणि 7:30 वाजता स्थानिक भजन ठेवलेला असा. बुवा असत श्री सतीश राणे. रात्री 9 वाजता राणेवाडी महिला मंडळाचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम अरेंज केलेले असत. तर निमंत्रक आणि आयोजक असत कुलस्वामिनी भवानी माता मंदिर ट्रस्ट कसाल राणेवाडी. तर गाववाल्यांनो, तुम्ही सुद्धा राणेवाडीच्या ह्या कार्यक्रमात सहभागी व्हा आणि देवी चोई उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करूया. धन्यवाद.